त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। उद्याची आणि 1-3 तारीखची जर 1 मिनिट कोणी बोलू नका। मी उद्या 3 तारीखला रवींद्र चव्हाण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची विधानसभा वाईज कार्यशाळा आहे। आमची ह्या सावंतवाडी विधानसभेची कार्यशाळा ही उद्या हॉटेल मँगो इथं होणार। ह्या कार्यशाळेसाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, माजी सदस्य, माजी नगरसेवक, अधिक जिल्ह्यातले ह्या विधानसभेतले असलेले कार्यकारिणीचे जिल्ह्याचे सदस्य, अधिक त्या ठिकाणी तालुक्यांची जी आमची मंडळ आहेत तिथली कार्यकारिणी, या सगळ्या सदस्यांनी उपस्थित त्या ठिकाणी राहायचं आहे। ह्या कार्यशाळेला 9 वाजता उपस्थित राहायचं आहे। 10 वाजतापासून कार्यशाळा सुरू होईल। या कार्यशाळेचं पहिलं जे त्या ठिकाणचं मार्गदर्शन असेल ते आदरणीय माधव भंडारे साहेब करतील। दुसरं जे मार्गदर्शन असेल 1 तासानंतर 11:15 ते 11:15 हे आदरणीय टिळक साहेब करतील। आणि तिसरं जे समारोपाचं या ठिकाणचं मार्गदर्शन असेल ते आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री करतील। कणकवली विधानसभेची कणकवलीला प्रहार भवनमध्ये होईल। कुडाळची विधानसभेची मराठा समाज कुडाळ येथे होईल आणि सावंतवाडीची मँगो हॉटेलला होईल। संपूर्णपणे ह्या कोकण डिव्हिजनची कार्यशाळा आहे ती आदरणीय रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विधानसभा क्षेत्रात त्या स्क्रीनवर सगळे कार्यकर्ते आमचे एकत्र येतील आणि ते व्हर्च्युअलने सगळ्यांशी त्या ठिकाणी बोलतील, मार्गदर्शन त्या ठिकाणी करतील। असा पहिला कार्यक्रम। धन्यवाद। दुसरा सावरकरांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं सातत्याने काँग्रेसचे नेते अपमान त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून संपूर्ण देशभर जे देशप्रेमी आहेत, ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी देशावर स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कशा प्रकारचे प्रयत्न केले, स्वतःचं कुटुंब वाऱ्यावर सोडून कशा प्रकारची शिक्षा इंग्रजांनी त्यांना 2 वेळ ठोठावली आणि काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावताना कशा प्रकारचे हालापेष्टा त्यांची झाले, हे पुरे दुनियासमोर आहे, जगासमोर आहे। आणि म्हणून जे देशप्रेमी आहेत, ज्या सगळ्या हिंदू संघटना आहेत, ह्या एकत्रित होऊन प्रत्येक ठिकाणी आता स्वातंत्र्यवीर सावरकरांचा गौरव कार्यक्रम हा प्रत्येक ठिकाणी ह्या राज्यात पण त्या ठिकाणी घेतलाय। राज्याचे आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विधानसभेमध्ये सगळ्या हिंदू संघटनांना एकत्रित करून अशा प्रकारचा गौरव सावरकर गौरव कार्यक्रम यात्रा ही या कार्यक्रम होईल। आम्ही सावंतवाडीला 3 तारीखला संध्याकाळी 4 वाजता हा सावंतवाडी विधानसभेचा कार्यक्रम या ठिकाणी करण्याचा ठरवलं आहे। आपल्या माध्यमातून मी इथल्या जनतेला विनंती करतो की सगळ्यांनी या सगळ्या कार्यक्रमात सहभागी व्हावं, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो। प्रत्येक विधानसभेचे हे वेगवेगळे कार्यक्रम आहेत। कणकवलीचा कार्यक्रम आमदारांनी त्या ठिकाणी जाहीर केला आहे। कुडाळचा जो कार्यक्रम आहे, कारण 6 तारीखपर्यंतची वेळ प्रत्येक आम्हाला कार्यक्रमाला दिलेली आहे। कुडाळ विधानसभेचा कार्यक्रम निलेशजी आज आलेले ते उद्या जाहीर करतील आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक विधानसभा वाईज आहेत। वेंगुर्ला वासियांनी सगळ्यांनी एकत्रित होऊन, तिथं पार्टीचा विषय नाही,
सावरकर प्रेमी सगळे एकत्र झाले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे वेंगुर्ल्यात सुद्धा 4 तारीखला तो कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातल्या लोकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती मी आज सगळ्या जनतेला करतो. शिंदे गटाचे, ठाकरे गटाचे आदरणीय जिल्हाध्यक्ष दळवी साहेब या ठिकाणी आहेत. ही जी यात्रा होईल ती सामुदायिक यात्रा या ठिकाणची सगळ्या ठिकाणी होईल आणि म्हणून सगळ्यांनी सहभागी व्हावं असं दोघांच्या वतीने आव्हान आम्ही या ठिकाणी जनतेला करतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.